नमस्कार, सुप्रभात. गुड मॉर्निंग गोवा. स्मिता येळकाराचो येवकार खबरो विस्तारान. ज्येष्ठ पर्यावरण जाणकार माधव गाडगिळाक टायगर सेन्सस डाटा धड दिसना. टायगर सेन्सस वाघ असल्या खंयच्याय रिपोर्टांचे आंकडे विस्वासपाचे न्ही. वाघांचो आंकडो वाडयल्लो वा देंवयल्लो आसपाक शकता. तशें म्हणपा फाटल्यान इतिहास आसा. सरकार आपल्याक जाय तशे आंकडे सोयीस्कर बागयता. गाडगीळ प्रुडंटा कडेन उलयलो. दिशाभूल करपाचो यत्न, गाडगिळाक दुबाव. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन मैसूरात वर्स 2020चो टायगर सेन्सस डेटा आयतारा रिलीज केलो. देशभर वाघांचो आंकडो सरासरी वाडटा. मात गोंय धरून पश्चिम घाटात वाघाक गळटी लागल्या म्हूण सेन्ससात चित्र दिसता. ताचेर प्रुडंटान पश्चिम घाटाच्या सांबाळा खातीर झगडपी पर्यावरण जाणकार माधव गाडगिळाक फोनार घातलो. कडे तुमच्याच गोव्यातल्या चोरला घाटात जो वाद चाललेला आहे तिथे वाद आहे की नाही, तिथे नाहीच आहे म्हणून खोटं नाटं बोलत आहेत हे दिसत आहे. तेव्हा हे काहीही आकडे बोलू देत, पण त्याच्यावरती विश्वास ठेवण्याजोगं नाही. आपल्या वेस्टर्न घाट्समध्ये जी कमी झालं म्हणून सांगितलंय त्याच्याबद्दल काय वाटतं? कारण तिथं बहुतेक काय आहे, चोरला सारखं आहे. तिथं खाडींना उत्तेजन द्यायचं आहे. जिथं वाघ आहे तिथं खाडी नको लोक म्हणतात म्हणून काहीतरी ते खोटं सांगितलं असेल. चोरला घाटात नाहीच आहे म्हणतात तसं, अशी शक्यता आहे, पूर्ण शक्यता आहे. सरकाराचे असल्या सेन्ससातले आंकडे चडशे वास्तवाक धरून आसना. तांकां जाय तशे ते आंकडे वाडयता आनी देंवयतात. ताका खंय सरकाराच्या असल्या कसल्याच आंकड्यांचेर विश्वास ना. हे जे सगळे आकडे आहेत वाघांबद्दलचे किंवा बाकी सुद्धा कुठल्याही वन्य पशूंबद्दलचे, वन आच्छादन किती आहे, ते सगळे अविश्वसनीय आहेत आणि काही मांडावेत, परंतु प्रत्यक्ष जेव्हा तपासलं गेलं तेव्हा सरिस्का अभयारण्यामध्ये मुद्दाम चौकशी केली गेली तेव्हा पूर्ण खोटे आकडे तिथे होते दिलेले. ते सिद्ध झालेलं आहे. ते टायगर टास्क फोर्सचा अधिकृत रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये दिलेला आहे. वन आच्छादनाचे सुद्धा वाटेल ते आकडे देतात. आज आपल्याला गुगल अर्थ वगैरे अशा चित्रांद्वारे व्यवस्थित माहिती मिळू शकते. तिच्याशी पडताळून पाहिलं तर ते वाटेल ते चुकीचं आहे असं दिसतं. आता एका इंडियन एक्सप्रेस मला वाटतं वार्ताहरांनी ते जाहीर करत नाही फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडियाचे लोक, त्यांनी आतून घुसून डेटा मिळवला आणि त्यांनी जे वन आच्छादन दाखवलं होतं चिक्कार, त्याच्यातलं पुष्कळचं वन आच्छादन हे दिल्लीमधल्या इमारतींभोवतीच्या झाडीचं होतं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हा वन आच्छादित प्रदेश आहे असं त्याला मिळाला त्यांचा डेटाचा बेसमध्ये. तेव्हा हे आकडे आणि हे सगळी माहिती वाटेल ती असते, त्याच्यात काहीही विश्वसनीय नाही आणि मुद्दामहून चांगली माहिती दडपली जाते. हे तर सारखं बाहेर येत आहे. गाडगी म्हणटा आता मिडियानूच असल्यो गजाली लक्षांत आयल्यार आपापले पद्दतीन आवाज काडीत रावंक जाय. प्रुडंटा खातीर लौकीक शिलकार. पावसाक अजून 1.5-2 म्हयने आसात, मात गोंयची धरणां आतांच आटपाक लागलीं. उदकाची पातळी गेल्या वर्सा परस 2 मीटर ते 3 मीटर देंवल्या. हणजूण धरणाचे उदक दिवचले तालुक्याक वापरतात. सुत्रां सांगता ते प्रमाण पातळी अशीच देवूंक लागली जाल्यार धरणांतले उदक गीम काडत ना काडत. खासा रिपोर्ट. पावसाक अजून 1.5-2 महिने आसात, मात हे खेप धरणां आदींच आटपाक सुरू. सुत्रां सांगतात त्या प्रमाण हणजूण धरणावेले उदक खंय दिवचले तालुक्याक फक्त फुडलो गीम काडत ना काडत. आंकडे पळयात. हणजूण धरणात लागीं 3.19 मीटर उदक कमी जाला. एप्रिल 2022 80.35 जाल्यार एप्रिल 2023 ते 77.16 उदक पयलींच सोडलेलें आसा आणि उदक पयलीं सोडलेल्या कारणान त्या धरणाची रिझर्वराची जी पातळी आसा ही कमी जाल्लेली आसा. आणि म्हाका आता जो येणारो म्हयनो आसा, मे म्हयनो आसा, आता सध्या आमी 10 तारीख जी आसा एप्रिलाच्या त्या तारखेक आसा, तर इतलो हो जलाशय त्याची म्हणजे पातळी कमी जाल्ली आसा आणि येणाऱ्या 1.5 महिन्यान किंवा 2 महिन्यान हे उदक कशें पावतलें हे म्हाका कळना. कारण एका अर्दान आमी ज्या तिळारीच्या उदकाचेर अस्नोडा
आणि आमठाणे धरण अवलंबून आसा, तर त्या अर्दान उदक कमी जायत आसा. ते उदक निश्चितपणान मेळप कठीण जाल्लें आसा. दुसऱ्या अर्दान आमच्या ह्या हंजुणे धरणाचे उदक जे आसा त्याची उदकाची पाती कमी जायत आसा. आणि तिसऱ्या अर्दान महाराष्ट्र सरकार जे आसा विर्डी धरणाचे जे काम सुरू केल्लें आसा ताका लागून एकंदर ती वाळवंटी न्हंय आसा त्याची परिस्थिती बिकट जाल्ली आसा. आणि अशा साळावली धरणाची तीच गत. साळावले 2.16 मीटर उदक कमी जाला. एप्रिल 2022 ते 35.64 आशिल्ले जाल्यार एप्रिल 2023 33.48. बाकीच्या धरणांची परिस्थिती ही अशी. पातळेचे आकडे पळयात. सांगेस साळावले एप्रिल 2022 35.57 मीटर आशिल्ले जाल्यार एप्रिल 2023 ते 33.4. सत्तरी हणजुण्या 80.21 वेल्यान 77.05. दिवचल आमठाण्या 47.45 वेल्यान 46.3 जाल्यार पंचवाडी म्हैसाळ 20.92 वेल्यान 19.25. काणकोण चापोली 34.2 वेल्यान 32.9. काणकोण गावण्या 58.67 वेल्यान 58.02. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. या वर्सा भारतात मान्सून मातसो कमी, सरासरी परस 4% उणो. देशभरात अंदू जून ते सप्टेंबर मजगती 96% पावस पडपाचो हवामान खात्याचो अदमास. 5% वयर सकल जावये. IMDच्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी मिडिया परिशदेत आकडे दिले. भारतात सरासरी पावस 87 इंच. जुलया उपरांत अल निनोचो प्रभाव पडल्यार ऑगस्ट सप्टेंबरात पावस सरासरी परस उणो पडू येता. Quantitatively, the southwest monsoon seasonal rainfall during June to September over the country as a whole is likely to be 96% of the long period average, with a model error of plus minus 5%, and hence the rainfall is expected to be in the normal category. The long period average is the 87 centimeter based on data of 1971 to 2020. Currently, the La Nina conditions have changed into neutral conditions over equatorial Pacific region, and models suggest that it will be entering into the El Nino conditions during the monsoon season, most probably in July, and hence, therefore, it can have some impact in the second half of the season. So at present, neutral Indian Ocean dipole conditions are present over Indian Ocean, and models suggest that it will be the positive Indian Ocean dipole during the monsoon season, which is favorable for rainfall over India. गोयचे मोठे राजकीय फुडारी खंय शिवसेनेत येवंक सोदतात. आरजी वा हेर कोण बरोबर येता जाल्यार तांकांय घेवन फुडें वतले. शिंदे सेना गोंयांत नव्या नेटान एक्टिव्ह म्हणून आदलो केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूल पणजे उलयलो. महाराष्ट्रान विर्डी धरणाचें काम सुरू केलां. विचारल्यार शिंदे फडणवीस खंय गोंयचेर केन्नाच अन्याय जावंक दिवचे ना. अभी हम लड़ेंगे तो ऐसे लड़ेंगे, यहाँ के पुराने लोग साथ में आ रहे हैं. मैं बोला नाम तो नहीं बताऊंगा आज, लेकिन जब भी प्रोग्राम करेंगे शायद 1 महीने के अंदर बहुत बड़ा प्रोग्राम करेंगे. यहाँ पहला करेंगे, बाद में बॉम्बे में एकनाथ जी के साथ हम वहाँ भी प्रोग्राम करेंगे, और मान सम्मान के साथ वो लोग हमारे साथ काम करेंगे. अगला चुनाव जब भी आएगा हम शिवसेना करके लड़ेंगे. साथ में बीजेपी आती है तो हमें जरूरी साथ में रहेंगे. ऐसे करके हम यहाँ गोवा में नया लॉन्चिंग कर रहे हैं. पुरानी बात छोड़ दो की काही लोक संपर्कात आहेत. मी असं काय सांगणार नाही तुम्हाला. आजच्या घडीला तुम्ही नाही म्हणत नाही, होई म्हणत नाही, पण तुम्हाला मी दाखवेल ना. आमने सामने जब भी आएंगे तो ये प्रोग्राम होगा. स्थानिक नेत्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती मध्याकाळात. मी भेटी अनेक जण त्यांची घेतात, आमची घेतात. सन्माननीय अंशुमनमुळे अनेक लोक आम्हाला भेटतात. पण हे सगळं एकत्र करूया आपण. ह्या सगळ्यांना जे जे कोणी असतील त्याला एकत्र घेऊया, एकत्र करूया आणि एक मोठं फंक्शन करूया. आपके साथ रहेंगे, एकत्र करेंगे. ये आप कह रहे हो. जो बाळासाहेबांची एक भूमिका होती, जो बरोबर येईल त्याला बरोबर घेऊन, जो येणार नाही त्याला बाजूला ठेवून, आडवा येईल त्याला आडवा करून आमचा प्रवास चालू राहील. आणि सुदैवाने गोव्याचे आणि आमचे रिलेशन चांगले आहेत.
गोव्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होईल असं कधीही घडणार नाही, हे तुम्हाला हमीपूर्वक मी सांगेन. आणि याचं कारण या शिवसेनेचा पूर्वीचा मी नेता होतो, आजही नेता आहे, मला काय अधिकार पण आहेत. आणि त्यामुळे असं कधी होणार नाही. माझा मुख्यमंत्री ते करू देणार नाही. आणि बाजूला आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, जे आज BJPचे सरकार इथं आहे, त्यामुळे ते असं करू देतील. काम सुरू होऊ देत. बटवारा पाण्याचा पण होऊ शकतो. कोलवाळे बेकायदेशीर कॉल सेंटराचेर क्रायम ब्रांचीची धाड. 33 जाणांक अटक. सगळे वेगवेगळ्या राज्यांतले. मॅनेजर गुजराती. 26 कॉम्प्युटर, राउटर्स आणि बाकीचे सामान जप्त. US कस्टमरांक फटोवप, तोपी घालप, लुटपाचें तांचें काम. क्रायम ब्रांचीन चिटींग केस केल्या. गेले 1.5-2 म्हयने जाले कॉल सेंटर चलतालें. Online illegal call center was working in the basement of the building, from where we apprehended 33 people from different states who were part of this illegal call center. We have seized 26 computers, routers and other electronic gadgets, and we have registered case under cheating and section 66C, 66D IT Act, and we have arrested all the accused people, and the investigation has been taken up. The building belongs to Mr. Tarak Arolkar, so we will find out whether there was any lapse on his side as well. नगरसेवक तारक आरोलकार म्हणटा बिल्डिंग ताची मात ताणें पद्धतशीर एग्रीमेंट करून बिल्डिंग भाड्याक दिल्या. ऑफिस चलोवंक भाड्याक दिल्ली. भितर कितें चल्लां तें खंय ताका खबर ना. एक बरी गजाल आहा कितें फेक कॉल सेंटर धरले आनी तांकां अरेस्ट केले, बरी गजाल. पूण तेज्या सकयलूच म्हाजें नांव येयल्लें आहा कितें बिलोंग्स टू मी म्हणून. तेजेर एक क्लॅरिफिकेशन म्हणून तुमकां सगळ्यांक सांगूंक सोदता हांव गोंयकारांक आनी म्हाजे वेल विशर्स आसा. तेजेर ती प्रेमायसीस भाड्याक दिल्लेली, रेंटाक दिल्लेली आसा. ऑगस्टान तेजो एग्रीमेंट केल्लो आनी ते ऑफिस म्हणून तेंच्यांनी घेतलेली आहा, ऑफिस चलोवपाक म्हणून. आतां तेतून ते कितें करतात तें हांव पळोवंक वचोंक ना, बट पुलीस सारकें ते इन्वेस्टिगेशन करतले, तेतून कांयच दुबाव ना. आनी सांगपाचें म्हणजे तेजी जी न्यूज येता तेतून खूब म्हणजे मनस्ताप जाता. कितें इट्स फेक कॉल सेंटर बिलोंग्स टू तारक आरोलकर म्हटल्या तेंच्यांनी. तेज्या खातीर सांगूंक शकता की ती एक रेंटाक प्रिमायसीस दिल्लेली आनी ऑगस्टाच्यान ते आतां पर्यंत चलयताले थंयसर ते रेंटाक, आनी रेंटूय तेंचे सारके येताले. प्रुडंटा खातीर नवसुराज साळगांवकर आनी चेतन गवस. दक्षिण गोंयचो खासदार फ्रांसीस सार्दिनाच्या फुडारपणान राहुल गांधीच्या खास्ती आड काँग्रेसीन मडगांवां सत्याग्रह केलो. राहुल गांधीची खास्त खंय बेकायदेशीर. कर्नाटकात केल्ल्या गुन्यांवा खातीर सुरतात ख्यास्त बरोबर न्ही. राहुल गांधीच न्ही, सामान्यांचो आवाज चिड्डुपाचो खंय लोकशाय विरोधी BJPचो यत्न. आयज आमी हाजीर आसात फकत लोकांक दाखोवपाक हो सरकार आनी पार्टी कितें करून देश काबार करता. तेन्ना सगळ्यांनी आनी तांकां मुखार जाणी देश डेमोक्रेसी काबार करता तांकां कितें करून काबार करचें तें तुमकां एकल्याच्या हातांत आसा. आमी लिडर उलयले गेले, तुमी धाकले मनीस न्ही, तुमकां तकल्या जाणो जावपाक पूण आनी गोंय सांबाळया आनी मुखार देश सांबाळ. No protest against the illegal or unlawful disqualification of our leader Shri Rahul Gandhi. आता राहुल गांधी गेले ज्यांना भारत जोडो यात्रा राहुल गांधींची केली ती इतली सक्सेसफूल झाली की लाखांनी लोक त्याच्या फाटल्यान ते भारत जोडो यात्रा जॉईन झाले. आणि आता या सरकाराक भिरांत पडल्या की आता काँग्रेस विल कम बॅक टू पॉवर. आता त्यांनी पळय हे डिस्क्वॉलिफिकेशन तेजेर पळय घातलां. दे हॅव कन्विक्टेड हिम फॉर ए क्रायम committed in Karnataka by trying it in Surat. It is a gross violation of justice. हे जे डबल इंजिन गव्हर्नमेंट आसा, they are trying to suppress the voice of the people. They are not only trying to suppress the voice of Rahul Gandhi plus Mr. Kharge ji, who is our president in Parliament, but they are also trying to suppress the voice of the common man.
लोकसभा वेंचणुकेक वर्स आसतना राज्यसभेचो टीएमसीचो अस्तंत बंगालचो खासदार लुइजिनान खासदारकी सोडली. लुइजिनान राजीनामो सभापतीक दिलो. टीएमसी सोडपाची तयारी. लुइजिनाक गोंयच्या लोकांचे सेवेक बरे आयुष्य आरोग्य दिवचे. पक्ष नवो उमेदवार घालतलो म्हणून टीएमसीचो स्टेटमेंट. खंयच्याच पक्षात वचपाचो ना म्हणून लुइजिन सध्या उलयता. लोकसभा वेंचणुकेक वरस आसतना लुइजिनान राज्यसभेची खासदारकी सोडली. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री ते राज्यसभेचो खासदार तेवूय थेट पश्चिम बंगाल सावन असो प्रवास करून लुइजिनान अकस्मात खासदारकी सोडली. राज्यसभेच्या सभापती कडेन राजीनामो दिलो. प्रुडंटान लुइजिनाक फोनार गाठलो. सद्याक खंयच्याच पक्षात वचपाचो ना, मात हातात घेतिल्ले इशू काडीत रावतलो म्हूण लुइजिन सध्या उलोवन दाखयता. पण खंयची पॉलिटिकल पार्टी बी तुमच्या रेजिग्नेशनाचे आयकून अप्रोच बी जाल्यार तुमकां बी पार्टीनी lot of people may approach, but my decision is very clear. I don't want to join any political party at the moment. ओके. आता रोखडेच एका वर्सान लोकसभा इलेक्शन आहा, सो एनी प्लॅन टू कॉन्टेस्ट? If at all I take any decision, I will definitely inform you. But right now, no joining any political party. तर तुमचे सकाळी डिसिजन जाला आणि इव्हिनिंग काँग्रेसीचे गोवा डेस्क इन्चार्ज गोंयान पावले, त्यांचे मिटींग चालू आसा. कनेक्शन I am not aware about it. कनेक्शन आहा काय म्हणून कितें? No, I am not aware. पण यू विल बी इंटरेस्टेड टू जॉइन बॅक काँग्रेस अगेन? I am told you, no. At the moment, I am not going to join any political party. But you will be active in politics? I can't say. I will definitely be active because I have raised around 40 issues which I have given in my press statement. Yes. I am now very this regarding Dr. Francis Louis Gomes memorial thing which is going to be there, and so many issues I have taken. Definitely, I have never taken any issue about Bengal. I have taken all around 40 and odd issues about Goa. लुइजिनाचे काँग्रेसी कडेन चड करून गांधी घराण्याकडेन लागींचे संबंध. मात काँग्रेसीत परत वतलो काय विचारल्यार तो म्हणटा सध्या खंयच्याच पक्षात ना. लोकसभा वेंचणुकेक वरस आसतना आनी वेंचणुकेची धुळवट सुरू जाल्या आसतना लुइजिनान पावल उखल्ला. ताचेर सगळ्यांची नजर. प्रुडंटा खातीर लौकीक शिलकार. ही आशिल्ली सकाळची अपडेट. परत रोखडेच मेळुया. प्रुडंटा फॉलो करात. वेबसायट, ट्विटर ॲप, फेसबुक, पॉडकास्ट, टाटा स्काय ॲप, जिओ टीव्ही ॲपार. Be prudent, be safe. Keep watching Prudent.